जातीय निवाडा. ऑगस्ट 1932 मध्ये ब्रिटिशचे तत्कालीन पंतप्रधान रॅमसे मॅक्डोनाल्ड यांनी अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देण्याची योजना जाहीर केली. ही योजना जातीय निवाडा म्हणून ओळखली जाते. यानुसार मुस्लिम, शीख, भारतीय, ख्रिश्चन, अँग्लो-इंडियन आणि युरोपियन यांच्यासाठी वेगळे मतदारसंघ चालू ठेवण्यात आले. सांप्रदायिक तत्त्वावरील मतदारसंघांची ही योजना दलित वर्गालाही अनुसूचित जाती लागू करण्यात आली. सांप्रदायिक प्रतिनिधित्वाचे तत्त्व त्यांनाही लागू केल्याने व्यथित होऊन गांधीजींनी या निवाड्यात बदल करण्यासाठी पुणे येथील येरवडा तुरुंगात आमरण उपोषण केले. अखेर काँग्रेसचे नेते आणि दलितांचे नेते यांच्यात समेट झाला. हा पुणे करार म्हणून ओळखला जातो. यानुसार हिंदूंचे संयुक्त मतदारसंघ असतील व दलित वर्गाला राखीव जागा दिल्या जातील असे ठरले.